क्रिएटिव्ह मॅथ मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आपला इयत्ता 11वी बुककीपिंग अँड अकाउंटन्सी यामध्ये थर्ड चॅप्टर चालू आहे, जो की आहे जर्नल. त्यामध्ये आपला पहिला पॉईंट चालू आहे अकाउंटिंग डॉक्युमेंट्स. सो आपण वाउचर, टॅक्स, इनवॉइस, क्रेडिट मेमो, रिसिप्ट इथपर्यंत आपली जी काही थेअरी होती ते झालेली आहे. आता पुढचा जो आपला टॉपिक आहे तो की आहे चेक. व्हेरी IMP. सो चेक म्हणजे काय? So while dealing with business transactions, businessmen use different types of check to make payment and for sending money from one place to another. Checkbook facility is given by the bank to its account holder who maintains a certain minimum balance. A check is an order issued by the account holder to its bankers to pay on demand a stated sum of money or to the order of specified person or to the bearer. The printed checkbook is issued by the bank to the account holder as per his requirement. तर चेक म्हणजे काय हे सगळ्यांना तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही चेक बघितलाच असेल. तर चेक म्हणजे काय? तर बँक आपला जो कोणी अकाउंट होल्डर असतो, ज्याचं बँकेमध्ये अकाउंट असतं, त्या अकाउंट होल्डरला चेकबुक प्रोव्हाइड करतं. आणि ते कसं असतं, जर तुमच्या अकाउंटमध्ये जो काही बँकेचा एक सर्टन मिनिमम बॅलन्स असेल, तो असेल तरच तुम्हाला जे काही चेकबुक आहे ते बँकेकडून प्रोव्हाइड केलं जातं. आणि मग जे काही बिझनेसमन असतो त्यांना समजा कोणाला दुसऱ्याला पैसे ट्रान्सफर करायचे असतील किंवा पैसे द्यायचे असतील, पेमेंट करायचं असेल, तर ते चेकने करतात. आणि चेकमुळे काय होतं, जो काही पेमेंट आहे तो सिक्युअरली केला जातो. आणि चेकचे वेगवेगळे टाईप्स आहेत, ते आपण आता पुढे बघूयात. तर इथे काय पहिले तुम्हाला डेफिनेशन दिले चेकची. अ चेक इज अ रिटन अनकंडिशनल ऑर्डर साइन बाय द अकाउंट होल्डर डायरेक्टिंग अ स्पेसिफिक बँकर टू पे ऑन डिमांड सर्टन सम ऑफ मनी ओनली टू अ पर्सन नेम देअर इन ऑर टू द बेअरर. म्हणजे चेकमुळे काय होतं, जो कोणी अकाउंट होल्डर असतो तो काय करतो, तर बँकेला ऑर्डर करतो की ज्याचं नाव चेकवर लिहिलेलं आहे त्यालाच ते पैसे मिळाले पाहिजेत. ओके. सो त्या चेकमध्ये 3 पार्टीज आहेत, ड्रॉवर, ड्रॉई अँड पे. तर ड्रॉवर म्हणजे कोण, की जो चेक ड्रॉ करतो, जो चेक लिहितो, म्हणजे ज्याच्या नावाचं चेकबुक असतं, जो चेक लिहितो तो कोण असतो, ड्रॉवर. दुसरी पार्टी काय आहे, ड्रॉई. ड्रॉई म्हणजे काय, तर ज्या बँकेला ड्रॉई म्हणजे नेहमी बँकच असते, ज्याला ड्रॉवी ऑर्डर देतो की तुला पेमेंट जे काही असेल ते ट्रान्सफर करायचे. आणि पेई म्हणजे कोण, तर असा पर्सन की ज्याला चेक इश्यू होणार आहे, ज्याला ते पेमेंट बँकेकडून केलं जाणार आहे, तो कोण असतो, तर पेई. म्हणजे ड्रॉवरकडून जो चेक असतो तो पहिले बँकेकडे जातो आणि बँकेकडून मग तो जातो पेईकडे, जी काही अमाऊंट असेल ती. असे 3 पार्टीज येतात चेकमध्ये. पुढे दिलंय कंटेंट्स ऑफ चेक. म्हणजे चेकमध्ये काय कंटेंट्स असतात, तर समजा असा तुमचा चेक असेल तर ते पहिले काय असतं, वरती नेम ऑफ द ब्रांच आणि जो काही ॲड्रेस असेल तो. द डेट ऑफ इश्यू चेक, डेट IMP असते. समजा जी तुम्ही डेट टाकलेली असेल, समजा आजची डेट असेल तर आजच्या डेटपासून चेक हा फक्त 3 महिन्यापर्यंतच व्हॅलिड असतो, त्याच्यानंतर चेक व्हॅलिड राहत नाही. ओके. नंतर नेम ऑफ द पे, ज्याला पे करायचं आहे त्याचं नाव. अमाऊंट इन वर्ड्स अँड फिगर्स, अमाऊंट इन वर्ड्स, जी काय अमाऊंट असते ती वर्डमध्ये पण पाहिजे आणि फिगरमध्ये पण पाहिजे. नेम अँड सिग्नेचर ऑफ अकाउंट होल्डर, जो कोणी ड्रॉवर असेल, ज्याचं अकाउंट आहे, जो कोणी चेक लिहिणार आहे त्याची साईन, जी बँकेत ऑलरेडी असते तीच मॅच झाली पाहिजे, तरच मग तुमचा चेक पास होतो, नाही तर मग पास होत नाही, बाउन्स होतो. नंतर चेक नंबर, प्रत्येक चेकला एक खाली नंबर असतो जो बँकेकडूनच प्रोव्हाइड केलेला असतो. सो चेक नंबर, MICR नंबर, IFSC कोड आणि अकाउंट नंबर, जो काही अकाउंट नंबर आहे तो, आणि हे जे बँकेचं नाव, त्याची ब्रांच, बँक कोड, हे ते नंबर असतात. ओके. तो हे सगळे चेकवर कंटेंट इम्पॉर्टंट आहेत. नंतर पुढे बघूयात टाईप्स ऑफ चेक. तर त्याच्यामध्ये पहिला आहे बेअरर चेक. तर बेअरर चेक म्हणजे काय, तर असा चेक की जो कोणी ड्रॉवर असेल, जो कोणी अकाउंट होल्डर असेल, त्यांनी ज्याचं नावाने तो चेक लिहिला असेल
तो डायरेक्ट जाऊन बँकेमध्ये तो चेक देतो आणि त्याला पैसे मिळतात बँक काउंटरवरच. समजा ती व्यक्ती समजा एक्सच्या नावाने चेक लिहिलेला आहे, पण वाय व्यक्ती चेक घेऊन समजा बँकेच्या काउंटरवर गेली तर त्याला सुद्धा पैसे मिळतात. त्यामुळे बेअरर चेक हा असेल ना तर तो कोणीही बँकेकडून वटवू शकतो आणि त्यामुळे इथे काय असतो, ही एक रिस्क असते. कारण की समजा एखाद्या वेळेस चेक हरवला तर ज्याला तो सापडेल तो बँकेत जाऊन पैसे काढू शकतो, त्याची लॉटरी लागेल. सो हे काय एक रिस्क आहे ह्या बेअरर चेकमध्ये. ओके, इथे तुम्हाला बेअरर चेकचा स्पेसिमेन दिलेला आहे. चेकचा प्रत्येक चेक हा सेमच असतो, प्रत्येक चेकचा स्पेसिमन हा सेमच असतो. तर त्यात काय असतं, इथे डेट मंथ इयर जे काही असेल ते प्रॉपर इथे बॉक्स असतात त्यामध्ये लिहायची. इथे ज्याला पे करायची त्याला रुपीज, किती रुपीज हे ते वर्डमध्ये, इथे फिगरमध्ये, अकाउंट नंबर आपला जो काही अकाउंट नंबर असेल तो, आणि स्टेट बँक हे बँकेचं नाव, पत्ता, IFSC कोड हे ऑलरेडी चेकवर प्रिंटेड असतं. हा चेक नंबर असतो इथे खाली. आणि जी काही ज्याचं जो कोणी चेक लिहितो, जो कोणी अकाउंट होल्डर आहे त्याची इथे सिग्नेचर. हे काय झालं, स्पेसिमन ऑफ बेअरर चेक. पुढे आहे तुम्हाला ऑर्डर चेक. तर ऑर्डर चेक पण स्पेसिमन ऑफ ऑर्डर चेक पण सेम असतो. फक्त ऑर्डर चेकमध्ये काय होतं की जो काही ते बेअरर शब्द आहे तो खोडला जातो. म्हणजे काय होतं, ज्याचं इथे नाव लिहिलेलं आहे फक्त त्यालाच बँकेच्या काउंटरवर पैसे मिळतात. दुसरा एक्सच्या ऐवजी वाय व्यक्ती गेला तर त्याला पैसे मिळणार नाहीत. जो एक्स व्यक्ती असेल त्याचीच बँक खात्री करून घेईल की हा ज्याचं नाव लिहिलेलं आहे तीच व्यक्ती पैसे घ्यायला आले की नाही. सो त्यालाच पैसे बँक काउंटरवर मिळतात, त्याला म्हणतात ऑर्डर चेक. ओके, पुढे बघूयात. पुढे आहे क्रॉस चेक. क्रॉस चेकमध्ये काय होतं, तर जो काही चेक आहे तो तसाच्या तसा आहे, फक्त चेकच्या इकडच्या कोपऱ्यामध्ये लेफ्ट साईडला 2 क्रॉस केले जातात, 2 अशा पॅरलल लाईन्स आखल्या जातात, तेव्हा तो होतो क्रॉस चेक. आणि क्रॉस चेक इज अ व्हेरी सिक्युअर ट्रान्झॅक्शन प्रोसेस, बिकॉज ह्यामध्ये जेव्हा हा चेक तुम्हाला हा चेक तुमच्या बँकच्या काउंटरवर वटवता येणार नाही. तर हा चेक तुम्हाला तुमच्या जो कोणी जी आता स्टेट बँक ऑफ इंडिया असेल तर हा चेक तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये द्यावा लागेल. तेव्हा जो कोणी अकाउंट होल्डर ज्या पेईचं इथे नाव लिहिलेलं असेल त्याच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये हा चेक ट्रान्सफर केला जातो. जी काही चेकची अमाऊंट असते ती ट्रान्सफर केली जाते. ह्या चेकमध्ये तुम्हाला बँक काउंटरवर पैसे मिळत नाहीत. सो ह्या प्रोसेसला 3-4 दिवस मिनिमम लागतात. बिकॉज जेव्हा तुम्ही आता एक्स व्यक्तीने वाय व्यक्तीला चेक लिहिलेला असेल तेव्हा मग ती वाय व्यक्ती बँकेमध्ये जाऊन तो चेक टाकेल, नंतर मग तो ज्याच्या पेईच्या बँकमध्ये जाईल, नंतर मग ती त्याच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होईल. सो ह्या प्रोसेससाठी थोडा वेळ लागतो. सो मॅक्झिमम 3-4 दिवस लागतात. तर क्रॉस चेकमध्ये ही सिक्युअर आहे, ह्याच्यामध्ये कुठल्याच रिस्कचा कुठलाच संबंध नसतो किंवा रिस्क होत नाही. हा एकदम सिक्युअर चेक प्रोसेस आहे. ओके, पुढे आहे क्रॉस्ड अकाउंट पे चेक. तर जसा काही क्रॉस चेक आहे सेम तसाच असतो, फक्त इथे जे काही क्रॉस केलेले असतात त्याच्यामध्ये अकाउंट पे असं लिहिलं जातं. ह्याच्यामुळे काही वेगळा बदल होत नाही. जसं काही क्रॉस चेकचं काम आहे तेच ह्या चेकचं पण काम आहे, फक्त ह्या चेकमध्ये अकाउंट पे केलं जातं. म्हणजेच ज्याचं अकाउंट इथे लिहिलेलं असेल, ज्याचं नाव इथे लिहिलेलं असेल त्या पेच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे ट्रान्सफर केले जातात ह्या बँकेकडून. ओके, सो हे झाला चेक. आणि हा खूप IMP आहे, ह्याच्यामध्ये एकतरी प्रश्न तुम्हाला येतो स्पेसिमन ड्रॉ करायला किंवा शॉर्ट नोटमध्ये. सो पुढे बघूयात मीनिंग, डेफिनेशन, इम्पॉर्टन्स अँड युटिलिटी ऑफ जर्नल. Introduction. Every businessman performs large number of transactions. These transactions cannot be remembered. Therefore, these transactions must be recorded in different types of books. He keeps different accounting records. The number of books depends upon the size and nature of a business and volume of transactions. But important books of accounts which must be maintained by every business are journal and ledger. Journal is a book employed to classify or sort out transactions in a form convenient for the subsequent entries in ledger. Journal keeps record of daily transactions. It is also known as a book of original entry. When the journal transactions
are recorded in a journal, it becomes journal entry. Journal entries consist of the name of a debit and name of the credit involved in a financial transactions with a brief narration. Journal is a book in which the business transactions are first recorded in the chronological order, that is date-wise in the order in which they take place. तर जर्नल म्हणजे काय, तर जर्नल हे काय एक डेली ट्रान्झॅक्शन्स आहे. कारण की रोजच्या दिवसाला जे काही ट्रान्झॅक्शन्स होतात ते नोट करून ठेवणं म्हणजे जर्नल. आणि जेव्हा तुम्ही एखादं एंट्री जर्नलचं जे काही ट्रान्झॅक्शन नोट करतात आणि तेव्हा त्याला काय म्हणतात जर्नल एंट्री. आणि त्याच्याचबरोबर तुम्ही खाली एक ब्रीफ नरेशन लिहितात की म्हणजे काय पेमेंट आहे किंवा काय सेल्स आहे, परचेस आहे, एक्सपेन्स आहे, त्याचं एक शॉर्ट नरेशन लिहिलं जातं. आता ते जेव्हा तो आपण प्रॉब्लेम बघू जर्नलचा तेव्हा हे तुम्हाला समजेलच. सो जे काही ट्रान्झॅक्शन्स केलेलं असतं ते नंतर आपल्याला बघताना क्लिअर होतं त्या नरेशनमुळे. आणि हे काय तर एक क्रोनॉलॉजिकल ऑर्डर आहे की जे म्हणजे काय तर आजचं ट्रान्झॅक्शन्स आजच करणार, कालचं आज नाही करणार, आजचं उद्या नाही करणार, असं होत नाही जर्नलमध्ये. आजचं ट्रान्झॅक्शन आजच केलं जातं. सो हे काय एक डे टू डे बिझनेस ॲक्टिव्हिटी आहे. ओके, पुढे काय दिले, जनरली द डिफरंट टाइप्स ऑफ बुक्स ऑफ अकाउंट आर मेंटेन बाय द बिझनेसमन फॉर रेकॉर्डिंग द बिझनेस ट्रान्झॅक्शन्स. ही मेंटेन्स प्रायमरी बुक्स अँड सेकंडरी बुक्स. प्रायमरी बुक्स includes journal proper and special journal which includes the purchase book, sales book, purchase return book, sales return book, bills receivable book, bills payable book, and secondary book include journal ledger. तर जो काही बिझनेसमॅन असतो तो अनेक प्रकारचे बुक्स मेंटेन करतो. तर त्याच्यामध्ये दोन टाईप्स असतात, प्रायमरी बुक्स आणि सेकंडरी बुक्स. तर प्रायमरी बुकमध्ये सगळे जर्नल येतात. तर जर्नलमध्ये काय काय येतात तर परचेस बुक, सेल्स बुक, परचेस रिटर्न बुक, सेल्स रिटर्न बुक, बिल्स रिसिवेबल बुक, बिल्स पेएबल बुक, हे सगळे कशात येतात तर जर्नलमध्ये येतात. आणि सेकंडरी बुकमध्ये काय येतं तर जर्नल लेजर येतं. ओके, पुढे मिनिंग दिला आहे, द वर्ड जर्नल इज डिराइव्ह फ्रॉम द फ्रेंच वर्ड जर विच मीन्स डे. तर हा तर जर्नल शब्द कुठून आला आहे तर फ्रेंचमधून आला आहे आणि त्याचा अर्थ काय अ डे. देअर फोर अ जर्नल मीन्स अ डेली रेकॉर्ड. म्हणून जर्नलमध्ये आपण जे काही डेली रेकॉर्ड्स असतात ते त्याची नोंद करून ठेवतो. अ जर्नल कंटेन्स अ डेली रेकॉर्ड ऑफ अ बिझनेस ट्रान्झॅक्शन्स अँड हेन्स इट हॅज बीन नेम्ड सो. As soon as transactions take place, its debit and credit aspects are analyzed and first of all records chronologically, that is, in the order of their occurrence. Journal is a book of original entry or primary entry. तर हे आपण वरती बघितलं तेच आहे, जे काय जर्नलमध्ये असतात डेली बेसिसवर ट्रान्झॅक्शन्स रेकॉर्ड केले जातात. त्याच्यामध्ये एक डेबिट असतं, एक क्रेडिट, असे दोन ॲस्पेक्ट्स असतात. आणि जर्नलमध्ये काय जर्नल हे काय तर एक प्रायमरी एंट्री आहे, म्हणजे ओरिजिनल्स जी काही आपल्या ट्रान्झॅक्शन्सची सुरुवात असते ती जर्नलपासूनच केली जाते. पुढे तुम्हाला दोन डेफिनेशन्स दिल्यात. पहिली डेफिनेशन आहे अकॉर्डिंग टू L.C. Cropper, a journal is a book employed to classify or sort out transactions in a form convenient for their subsequent entry in the ledger. आणि सेकंड आहे अकॉर्डिंग टू द डिक्शनरी ऑफ द अकाउंटंट रिटन बाय एरिक कोहलर, अ जर्नल इज द बुक ऑफ ओरिजिनल एंट्री आर रेकॉर्डेड ट्रान्झॅक्शन्स नॉट प्रोव्हाइडेड फॉर इन स्पेशलाइज्ड जर्नल. तर ह्या दोन जर्नलच्या डेफिनेशन्स आहेत. ओके, पुढे आहेत इम्पॉर्टन्स अँड युटिलिटीज ऑफ जर्नल. तर जर्नलचे काय इम्पॉर्टन्स आहेत किंवा काय युटिलिटी आहेत ते. फर्स्ट आहे दिस इज द प्रिन्सिपल बुक ऑफ अकाउंट. इट इन्क्लूड्स ऑल टाईप्स ऑफ अकाउंट्स ऑफ अ बिझनेस. तर हे काय एक प्रिन्सिपल आहे, म्हणजे प्रायमरी बुक आहे आणि त्याच्यामध्ये जे काही सगळ्या ट्रान्झॅक्शन्स अकाउंट्स रेकॉर्ड केले जातात. पुढे आहे इट शोज ऑल नेसेसरी इन्फॉर्मेशन रिगार्डिंग ट्रान्झॅक्शन्स. आपण जे नेरेशन लिहितो त्याच्यामुळे जी काही ट्रान्झॅक्शन्सची इन्फॉर्मेशन असते ती पण आपल्याला समजते. थर्ड आहे द जर्नल हॅज डेट वाईज रेकॉर्ड ऑफ ऑल ट्रान्झॅक्शन्स विथ डिटेल अबाउट अकाउंट्स. इट हेल्प्स टू अंडरस्टँड द इव्हेंट व्हेन इट टूक प्लेस. ते जे काही ट्रान्झॅक्शन्स असतात ते डेट वाईज केले जातात, त्यामुळे आपण नंतर कधी बघितलं तर आपल्याला समजतं की ह्या डेटला सेल्स झालेला का परचेस झालेला, सेल्स आधी झालेला मग परचेस झालेला, जी काही इन्फॉर्मेशन असते ती आपल्याला प्रॉपरली समजते. फोर्थ आहे द जर्नल इज सबसिडरी बुक इन विच ऑल डे टू डे ट्रान्झॅक्शन्स आर रेकॉर्डेड फर्स्ट इन क्रोनॉलॉजिकल ऑर्डर इन डेबिट अँड क्रेडिट फॉर्म अँड विथ द अमाऊंट ऑफ इच ट्रान्झॅक्शन्स. जे काही जर्नल आहे ते डेट वाईज केलं जातं, आधीच्या डेटचं आधीचं, नंतरचं नंतर, आणि जी काही अमाऊंट असते ती पण प्रॉपरली त्याच्यामध्ये मेंटेन केली जाते. पाचवं आहे
अकाउंटिंग प्रोड्युसर इज फॉलोड ऑन द बेसिस ऑफ अकाउंटिंग डॉक्युमेंट्स. जी काही अकाउंटिंगची प्रोसिजर असते ती कशाच्या बेसिसवर असते, तर जे काही आपण आधी अकाउंटिंग डॉक्युमेंट्स बघितले त्याच्यावरती असते. ओके. 6 आहे, द नरेशन प्रोव्हाइड्स अ ब्रीफ एक्सप्लेनेशन अबाउट द ट्रान्झॅक्शन. इट हेल्प्स टू इन्क्रीज द क्लॅरिटी ऑफ एव्हरी ट्रान्झॅक्शन्स. तर नरेशन जे काही प्रोव्हाइड केलं जातं त्याच्यामुळे काय समजतं आपल्याला, प्रत्येक ट्रान्झॅक्शनची जी काही त्याचं जे काही ट्रान्झॅक्शन्सचा जो काही टाईप आहे तो आपल्याला समजतो. ओके. 7th आहे, इट हेल्प्स टू फाइंड अँड प्रिव्हेंट एरर्स. जर्नलमुळे काय आपल्याला होतं की आपल्याला जे काही आपल्या चुका झाल्या असतात आपल्याला ओळखता येतात आणि समजतात. 8 काय, इट हेल्प्स टू चेक अरेथमॅटिक ॲक्युरेसी ऑफ द ट्रान्झॅक्शन. ह्याच्यामुळे आपल्याला एक ॲक्युरेट जी काही अरेथमॅटिक ॲक्युरेसी असते ती चेक करता येते. 9 आहे, इट हेल्प्स इन प्रिपरेशन ऑफ फायनल अकाउंट. तर जर्नलचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो, तर जे काही आपले फायनल अकाउंट्स असतात ते बनवण्यासाठी जर्नलचा उपयोग होतो. पुढे तुम्हाला दिलेला आहे स्पेसिमन फॉर्मॅट रुलिंग प्रोफॉर्मा ऑफ जर्नल इज गिवन बिलो. म्हणजे जर्नल कसा ड्रॉ केलं जातं ते इथे तुम्हाला दिलेलं आहे. तर जर्नल ऑफ, तर प्रत्येक जर्नलच्या वरती असं जर्नल ऑफ लिहिलं जातं आणि पुढे जे काही कंपनीचं नाव असेल XYZ ABC जे काही कंपनीचं नाव असेल ते लिहायचं. म्हणजे पुढे पहिलं काय लिहायचं, तर जर्नल ऑफ. नंतर असा ड्रॉ करायचे 5 कॉलम, एक डेट, पर्टिक्युलर्स, LF, डेबिट अमाऊंट अँड क्रेडिट अमाऊंट. ओके. तर डेटमध्ये जो काही तुम्हाला आता ट्रान्झॅक्शन्समध्ये इयर वाईज दिलेत, डेट वाईज दिलेत, मंथ वाईज दिले, जसं काही दिलं असेल ते इयर, मंथ और डेट ज्याप्रमाणे दिलं असेल प्रत्येक प्रॉब्लेममध्ये वेगळं असणार. सो ते. पर्टिक्युलर, नेम ऑफ द अकाउंट डेबिटेड टू नेम ऑफ द अकाउंट क्रेडिटेड. म्हणजे कसं लिहायचं, समजा तुमचं परचेस होत असेल तर काय येईल तुमची एंट्री, परचेस अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. ओके. आणि बिंग, परचेस मेड, असं जे काही ट्रान्झॅक्शन असेल ते. नंतर इथं डेबिट अमाऊंट, क्रेडिट अमाऊंट. डेबिटचे जे अमाऊंट असेल ती डेबिटला, म्हणजे हे आपलं वरचं ओळ डेबिट आहे सो अमाऊंट इथे येईल, आणि क्रेडिटला जी अमाऊंट आहे ती खालच्या ओळीवर येईल. म्हणजे क्रेडिटचे जे आपण ट्रान्झॅक्शन दिले त्याच्यासमोरच क्रेडिटच्या कॉलममध्ये त्याची अमाऊंट येईल, जी काही 2000 असेल, 5000 असेल ती. तर हा काय झाला स्पेसिमन ऑफ जर्नल. पुढे तुम्हाला दिलं आहे एक्सप्लेनेशन ऑफ कॉलम्स. तर त्याच कॉलमचं परत एक्सप्लेनेशन दिले आहे, तर आपण हे पण बघूयात. In this column of a journal, records of year, months and date of every transaction is written. The year should be written at the top and below that the month and date should be written. So जे काही डेट असेल, इयर असेल, मंथ असेल ते लिहिलं जातं. ओके. पुढे काय आहे, particulars. In particular column of the journal entry is passed in 3 parts: debit account, credit account and narration. So डेबिटमध्ये काय, इट रेकॉर्ड्स द नेम ऑफ द अकाउंट डेबिटेड. क्रेडिटमध्ये इट रेकॉर्ड्स द नेम ऑफ द अकाउंट क्रेडिटेड. जे डेबिटचं होते त्याचं अकाउंट नाव येईल, जे क्रेडिट होते त्या अकाउंटचं नाव येईल. आणि खाली तुम्हाला नरेशन येईल, म्हणजे जे काय तुम्ही एंट्री केलं त्याचं एक ब्रीफ एक्सप्लेनेशन लिहायचं. आणि त्या नरेशनची सुरुवात कधी पण बिंग ह्या शब्दाने होते. बिंग, नरेशनची सुरुवात ही कधी पण बिंग ह्या शब्दाने होते. म्हणजे जे काही तुम्ही नरेशन लिहिणार ते कंसात बिंग आधी लिहायचं आणि मग जे तुमचं काही नरेशन असेल ते लिहायचं, इथे जसं दिलेलं आहे तसं. ओके. पुढे आहे LF म्हणजे लेजर फोलिओ नंबर. इट मीन्स पेज नंबर ऑफ द लेजर. तर जेव्हा तुम्ही जर्नल करता जर्नलवरच बेस तुमचा लेजर केला जातो. सो तुम्ही जर्नलमध्ये जे काही तुमचा नंबर असेल लेजरमध्ये तो कुठला आहे जर्नलचा ते फाइंड करण्यासाठी तिथे LF लिहिला जातो, म्हणजे जर्नल फोलिओ नंबर लिहिला जातो. त्यामुळे कुठलं ट्रान्झॅक्शन आहे हे लगेच समजतं. समजा लेजरमध्ये तुम्ही 5 नंबरचं जे ट्रान्झॅक्शन असेल आणि जर्नलमध्ये तुमचं पहिला जो तुमचा ट्रान्झॅक्शन आहे त्याला तुम्ही 5 अंक लिहिला LFमध्ये, तर मग ते तुम्हाला चेक करता येतं की इकडचा 5 अंक तुम्ही लेजरमध्ये बघणार. ओके. आणि जेव्हा आपण लेजर करतो तेव्हा आपण JF करतो, म्हणजे जर्नल फोलिओ लिहितो. त्यामुळे हे दोन्ही कॉलम दोन्ही ठिकाणी केले जातात. पुढे आहे डेबिट अमाऊंट आणि क्रेडिट अमाऊंट. इन दिस कॉलम अमाऊंट, जी काही डेबिट अमाऊंट होते ती डेबिट कॉलममध्ये लिहायची, जी अमाऊंट क्रेडिट होते ती क्रेडिट अमाऊंटमध्ये लिहायची. कधी पण डेबिट होणारी अमाऊंट ही क्रेडिट होणारी अमाऊंट एवढीच असते. दोन्ही ज्या काही अमाऊंट असतात त्या इक्वल असतात. ओके. पुढे आहे कास्टिंग ऑफ जर्नल.
At the end of each page of a journal, the total of debit amount and credit amount column should be taken to check arithmetical accuracy of the transactions. The total of both the columns must be equal. जे मी आत्ता जस्ट बोलली तेच आहे. जे काही तुमचे लेजर डेबिट आणि क्रेडिट कॉलम असतील त्यांची जी काही खाली टोटल येईल ती कशी पाहिजे, मस्ट बी इक्वलच पाहिजे. आफ्टर रेकॉर्डिंग जर्नल एंट्रीज ॲट द एंड ऑफ each page, the total of the amount columns is carried forward to the next page by written by the word total carried forward in particular column. The next page will begins with the total brought forward from the previous page by writing the word total BF on the last page of journal. Grand total is casting. सो तुम्ही जर्नल एंट्रीज करत असाल आणि एका पानावर तुमच्या जर्नल एंट्रीज करून तुमचं पान संपलं, तर जी काही त्या पानावरची खालची टोटल असेल तेव्हा तुम्ही तिथे काय लिहिणार, टोटल कॅरीड फॉरवर्ड. म्हणजे जी काही टोटल असेल ती पुढच्या पानासाठी कॅरीड फॉरवर्ड केलेली जातील. आणि जेव्हा तुम्ही पुढच्या पानावर जेव्हा तेच जर्नल मागचं जर्नल कंटिन्यू कराल तेव्हा तिथे काय लिहिणार, टोटल ब्रॉट फॉरवर्ड. म्हणजे जी मागची आहे ती आत्ता इथे फॉरवर्ड करून आपण जे काही पुढचं ट्रान्झॅक्शन असणार ते करणार. ओके. नेक्स्ट आहे जर्नलायझिंग. द प्रोसेस ऑफ एंटरिंग ऑर रेकॉर्डिंग द ट्रान्झॅक्शन इन जर्नल इज कॉल्ड जर्नलायझिंग. जेव्हा जे काही ट्रान्झॅक्शन जर्नलमध्ये रेकॉर्ड्स केले जातात त्याला काय म्हणतात, जर्नलायझिंग. ओके. पुढे आहेत स्टेप फॉर जर्नलायझिंग. तर जर्नलायझिंगच्या स्टेप्स कुठल्या आहेत, तर फर्स्ट काय आहे, फाइंड आउट द अकाउंट्स इन्वॉल्व इन अ पर्टिक्युलर ट्रान्झॅक्शन्स. तर प्रत्येक ट्रान्झॅक्शनमध्ये कुठले 2 अकाउंट्स इन्वॉल्व आहेत. प्रत्येक अकाउंटमध्ये प्रत्येक ट्रान्झॅक्शनमध्ये 2 अकाउंट इन्वॉल्व असणार. आपण आधीच्या चॅप्टरमध्ये बघितले प्रत्येक ट्रान्झॅक्शन्सचे 2 ॲस्पेक्ट्स असतात. सेम तसंच ते ॲस्पेक्ट्स कुठले आहेत ते फाइंड आउट करणं. दुसरं आहे फाइंड आउट द टाईप्स ऑफ अकाउंट इन्वॉल्व. त्यांचे अकाउंट कुठले आहेत, ॲसेट्स आहेत, लायबिलिटीज आहेत, इन्कम आहे, एक्सपेन्स आहे, जे आपण मागच्या म्हणून मी तुम्हाला बोललेली की सेकंड जो आपण चॅप्टर केला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यावरच बेस तुम्हाला जर्नल आहे. थर्ड आहे अप्लाय द रूल्स. जे काही रूल्स आहेत ते डेबिट क्रेडिटचे जे रूल्स आहेत किंवा रूल्स ऑफ गोल्डन रूल्स ऑफ अकाउंट्स आहेत ते पण तुम्हाला इथे लागणार आहेत. फोर्थ आहेत फाइंड आउट द अकाउंट टू बी डेबिटेड आणि अकाउंट टू बी क्रेडिटेड. अकाउंट डेबिट कुठलं होतं आहे, अकाउंट कुठलं क्रेडिट होतं आहे ते फाइंड आउट करायचं. फिफ्थ आहे रेकॉर्ड द डेट ऑफ द ट्रान्झॅक्शन इन द डेट कॉलम. जी काही ट्रान्झॅक्शनची डेट असेल ती डेट कॉलममध्ये लिहायची. सिक्स आहे द नेम ऑफ द अकाउंट टू बी डेबिटेड इज रिटन इन अ पर्टिक्युलर कॉलम. ऑन फर्स्ट it is written close to the date column and name of the account is credited is written on the next line after leaving short space from the date column. तर म्हणजे काय, आता तुमचा हा डेट कॉलम आहे आणि इथे हा तुमचा पर्टिक्युलर कॉलम आहे. तर जेव्हा तुम्ही अमाऊंट जे काही डेबिटेड असणार ते कधी कुठून लिहिणार, समजा तुमचं परचेस अकाउंट डेबिट होते तर ते तुम्ही पूर्ण इथपासून लिहिणार. म्हणजे ह्या ओळीच्या इथपासून ही जी कॉलमची रेष आहे त्याच्या इथपासून. आणि जे तुमचं अकाउंट क्रेडिटेड होतं आहे तर ते खालच्या ओळीवर थोडीशी इकडच्या साईडला थोडीशी जागा सोडून लिहिणार. ओके. सेवन्थ आहे द वर्ड DR इज रिटर्न अगेन्स्ट द नेम ऑफ द अकाउंट डेबिटेड अँड द नेम ऑफ द अकाउंट टू बी क्रेडिटेड इज प्रिसेड बाय द वर्ड टू. म्हणजे जे तुमचं अकाउंट डेबिट होतं तर परत आपण सेम एंट्री घेऊ. तर परचेस अकाउंट डेबिट होत असेल तर परचेस अकाउंट डेबिटला DR असं लिहायचं. टू कॅश अकाउंट इथे थोडीशी जागा सोडायची आणि मग लिहायचं टू कॅश अकाउंट. जे क्रेडिटच्या वेळेस टू लिहायचं, डेबिटच्या वेळेस DR हे लिहायचं. ओके. 8 आहे राईट द अमाऊंट ऑफ ट्रान्झॅक्शन इन डेबिट कॉलम अँड क्रेडिट कॉलम. जी काही अमाऊंट असेल ती डेबिटची अमाऊंट डेबिट कॉलममध्ये लिहायची, क्रेडिटची जी अमाऊंट असेल ती क्रेडिट कॉलममध्ये लिहायची. 9 आहे अ ब्रीफ एक्सप्लेनेशन ऑफ द एंट्री इज गिवन इन द ब्रॅकेट जस्ट बिलो द एंट्री. आणि सेम ह्या 2च्या खालची जी ओळ असेल त्याच्यावरच कॉलममध्ये जे काही ब्रीफ एंट्री असेल म्हणजे की जे काही नॅरेक्शन असेल ते लिहायचं. आणि त्याची सुरुवात कशाने होते, तर बिंग या शब्दाने होते. 10 आफ्टर इच जर्नल एंट्री अ लाईन इज ड्रॉन इन अ पर्टिक्युलर कॉलम ओनली टू कीप द एंट्रीज ऑफ द ट्रान्झॅक्शन डिस्टिंक्टली सेपरेट फ्रॉम इच अदर. आणि आता हे नरेशन लिहून झाल्यावर तुमची एक एंट्री कंप्लीट होते. जे काही तुम्ही एक डेटची एंट्री केली असेल तर ती तुमची एंट्री कंप्लीट होते. समजा तुमचं नरेशन 2 ओळीचं झालं तर त्याच्यानंतर दुसऱ्या तारखेची एंट्री लिहिताना तुम्हाला एक लाईन काय करायचे, सोडून द्यायची. त्यामुळे तुमचं जे काही ट्रान्झॅक्शन असेल ते कसं चांगलं आणि सुटसुटीत दिसेल आणि बघताना पण तुम्हालाही समजेल, जे तुमचे पेपर तपासणार आहेत त्यांना पण समजेल. ओके. 11th आहे 11 म्हणजे लेजर फोलिओ द पेज
page number on which the particular account is open in the ledger is started under the LF column to facilitate easy reference. तर जे लेजरमध्ये जे काय तुमचे नंबर असतील ते LFच्या कॉलममध्ये येतील की ज्याच्यामुळे तुम्हाला एक रेफरन्स मिळतो की तुम्हाला तो कुठलं ट्रान्झॅक्शन बघायचं आहे लेजरमधलं आणि जर्नलमधलं. ओके, पुढे काय आहे, हाऊ ट्रान्झॅक्शन्स ट्रॅव्हल. सोर्स डॉक्युमेंट्स ट्रान्झॅक्शन्स म्हणजे जे तुम्हाला प्रॉब्लेम दिलेला असेल तो तुमच्याकडून सोर्स काय तुमचा अकाउंट्सचा तो, नंतर ट्रान्झॅक्शन्स काय ते, नंतर 2 ॲस्पेक्ट्स, नंतर क्लासिफिकेशन ऑफ ॲस्पेक्ट म्हणजे कुठलं अकाउंट्समध्ये ते जातात, ॲसेट्स लायबिलिटीज इन्कम एक्सपेन्स. नंतर असर्टेन 2 इफेक्ट्स, त्याचे 2 इफेक्ट कुठले होतील, डेबिट क्रेडिट कुठले होतील ते, अकाउंट टू बी डेबिटेड अँड अकाउंट टू बी क्रेडिटेड, कुठले अमाऊंट डेबिट होते कुठले अमाऊंट क्रेडिट होते ते, आणि फायनली काय होतं, जर्नल. ओके, जे आपण वरती 11 बघितले तेच हे. पुढे तुम्हाला दिलं आहे GST. सो आपण जर्नलचं जे काही बेसिक रूल आहे किंवा जर्नल कसं ड्रॉ करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. सो तुम्ही परत एकदा चेक करा व्हिडिओ आणि तुमच्या पुस्तकामधून पण चेक करा. आता हा जो काही GST टॉपिक आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करू. सो स्टे ट्यून आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपण लगेचच भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.